आणखी फॅसिलिटी प्रोव्हाइड करण्यासाठी लक्षात द्या आपण चॅनलचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवतो लक्षात द्या आणि त्याची लिंक लक्षात द्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली त्या लिंकवर क्लिक करा. पाठीमागच्या लेक्चरमध्ये लक्षात द्या आपण स्केलार्स आणि वेक्टर्स या चॅप्टर लक्षात द्या सुरुवात केली. त्याच्यामध्ये लक्षात द्या आपण काही इंट्रोडक्शन बघितलं. इंट्रोडक्शनमध्ये काय काय बघितलं लक्षात द्या. पहिल्यांदा बघितलं फिजिकल क्वांटिटी, त्यानंतर काय लक्षात द्या व्हॉट इज मीन बाय स्केलार, व्हॉट इज मीन बाय वेक्टर्स या गोष्टी बघितल्या. लक्षात द्या स्केलार्स आणि वेक्टर्स लक्षात द्या चॅप्टरचं जरी नाव असलं तर लक्षात द्या स्केलार फक्त आपण लक्षात द्या काय वेक्टर डिफाईन करण्यासाठी वापरतोय. इथून पुढे लक्षात द्या आपण सगळ्या गोष्टी काय वेक्टरशी रिलेटेड बघणार. त्यातली लक्षात द्या पुढची कन्सेप्ट बघायला स्टार्ट करतोय ज्या कन्सेप्टचं नाव काय बघा दॅट इज कॉल्ड ॲज अ रिप्रेझेंटेशन ऑफ वेक्टर्स. काय म्हणतो लक्षात द्या वेक्टर रिप्रेझेंट कसं करायचं म्हणजे लक्षात द्या आता आपण क्लिअर केलं लक्षात द्या वेक्टर म्हणजे काय म्हणलं लक्षात द्या अशी फिजिकल क्वांटिटी जी रिप्रेझेंट करण्यासाठी कायची गरज आहे दोन गोष्टीची गरज आहे. पहिले काय लक्षात द्या मॅग्निट्यूड पाहिजे आणि दुसरं काय डायरेक्शन पाहिजे. तर एखाद्या हा वेक्टर रिप्रेझेंट कसा केला जातो हे बघायला स्टार्ट करू. तर एखाद्या रिप्रेझेंटेशन ऑफ वेक्टर मध्ये एखाद्या पहिली गोष्ट वेक्टर रिप्रेझेंट करताना एखाद्या काय वापरला जातो एखाद्या एरो वापरला जातो. सो दिस इज द रिप्रेझेंटेशन ऑफ वेक्टर. एखाद्या रिप्रेझेंटेशन ऑफ वेक्टर मध्ये काय एखाद्या हा जो स्टार्टिंग पॉईंट आहे एखाद्या तिथे काय एखाद्या डॉट असला टाईप आहे इकडे काय एखाद्या एरो आहे. हा जो स्टार्टिंग पॉईंट आहे एखाद्या त्याला एक नाव दिलं जातं दॅट इज कॉल्ड ॲज अ टेल. ज्याला काय म्हटलं जातं एखाद्या टेल. ऑब्व्हियसली एखाद्या इकडचा दुसरा पॉईंट असेल एखाद्या त्याला काय म्हटलं जाईल हेड. बघा तुम्ही ऐकलं असेल एखाद्या हेड अँड टेल वगैरे जे एखाद्या कॉईन टॉस वगैरे करतो एखाद्या त्याला एखाद्या एका साईडला काय हेड म्हणतात दुसऱ्या साईडला काय टेल. आपल्याकडे एखाद्या बरंच काही काय वेगळं म्हटलं जातं. आपल्याकडे काय भारत पाकिस्तान वगैरे किंवा एखाद्या काय छापा काटा वगैरे म्हणतात. जे गावाकडचे स्टुडंट आहेत एखाद्या त्यांनी तर बरंच वेगवेगळं काय काय म्हणत असतात एखाद्या गावाकडे ज्यावेळेस टॉस वगैरे करायला काही भेटत नाही त्यावेळेस काय दगडाने करत असतं आपण त्याला उन्हाळी पावसाळे वगैरे म्हणत राहतो. तर एखाद्या ते तिकडे आपण जाऊ नको एखाद्या आता दुसऱ्या पॉईंटकडे एखाद्या जातो आपण काय म्हणतो बघा जो वेक्टरचा एखादा जो स्टार्टिंग पॉईंट आहे त्याला काय म्हणलं जातं टेल. ज्या डायरेक्शन मध्ये एखाद्या वेक्टर आहे त्याचा जो एरोवाला पॉईंट आहे एखाद्या दॅट इज कॉल्ड ॲज अ हेड. हे क्लिअर झालं एखाद्या. त्यानंतर एखाद्या रिप्रेझेंट करण्यासाठी काही लेटर वापरल्या जातात एखाद्या तर ते एखाद्या रिप्रेझेंटेशन दोन तीन प्रकारे केलं जातं. पहिल्यांदा एखाद्या वेक्टर एखाद्या दोन लेटरने रिप्रेझेंट केला जातो. कसा एखाद्या समजा एखाद्या ए बी या लेटरने एखाद्या त्याला रिप्रेझेंट करायचंय तर कसं रिप्रेझेंट केलं जातं ए बी डोक्यावर काय एरो दॅट इज कॉल्ड ॲज अ ए बी वेक्टर. त्याला काय म्हणतात ए बी वेक्टर. हे असं तर एखादं रिप्रेझेंटेशन असेल किंवा एखाद्या आणखी वेगळ्या पद्धतीने कसं केलं जातं बघा ए बी याच्या डोक्यावर एखाद्या काय लाईन दिले जातं त्याला माहिती आहे एखाद्या याला काय म्हणतो आपण बार. सो दॅट इज द ए बी बार. काही वेळा एखाद्या हाच वेक्टर एखाद्या एका सिंगल लेटरनी पण रिप्रेझेंट केला जातो. कसा एखाद्या याला सिंगल लेटरनी एखाद्या रिप्रेझेंट केलं जातं दॅट इज कॉल्ड ॲज पी बार. हा इकडेच लिहितो एखाद्या दॅट इज द पी बार किंवा एखाद्या काही वेळा काय पीच्या डोक्यावर काय. तर एखाद्या रिप्रेझेंटेशन ऑफ वेक्टरमध्ये एखाद्या दोन तीन गोष्टी क्लिअर असू द्या. पहिली गोष्ट काय एखाद्या वेक्टर रिप्रेझेंट करताना काय त्याचा जो स्टार्टिंग पॉईंट आहे दॅट इज कॉल्ड ॲज द टेल. याला एखाद्या एंड पॉईंट नाही म्हणतात एखाद्या मी काय म्हणतो फक्त डायरेक्शन वाला जो पॉईंट आहे दॅट इज कॉल्ड ॲज द हेड. त्यानंतर एखाद्या वेक्टर इज रिप्रेझेंटेड बाय आयदर टू लेटर्स ऑर सिंगल लेटर. दोन लेटर असेल तर कसं एखाद्या ए बी एरो किंवा इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ए बी बार. एक सिंगल लेटर असेल तर काय एखाद्या पी एरो और दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज पी बार. तर अशा पद्धतीने एखाद्या वेक्टर रिप्रेझेंट केला जातो. त्यानंतर एखाद्या हे लिहून घ्या. त्यानंतर आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतोय. काय बघायला एखाद्याचं नाव दॅट इज कॉल्ड ॲज टाइप्स ऑफ वेक्टर्स. टाइप्स ऑफ वेक्टर एखाद्या वेगवेगळ्या टाइपचे वेक्टरचे एखाद्या आपण टाइप बघायला स्टार्ट करणार आहे. त्याला एखाद्या पहिला टाइप बघायला स्टार्ट करू. काय बघा एखाद्या फर्स्ट टाइप दॅट इज कॉल्ड ॲज नल वेक्टर. दॅट इज कॉल्ड ॲज नल वेक्टर. त्याला एखाद्या आणखी एक नाव आहे इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज झिरो वेक्टर. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज झिरो वेक्टर. आता एखाद्या आपला थोडा टॅलेंट एखाद्या काय म्हणतो एखाद्या टाईपला विसरून जा. एखाद्या वेक्टर म्हणजे क्लिअर आहे काय एखाद्या वेक्टर अशी फिजिकल क्वांटिटी जी रिप्रेझेंट करण्यासाठी काय दोन गोष्टी लागतात. कुठल्या कुठल्या एखाद्या मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन. आता बघा एखाद्या नावामध्येच एखाद्या नल वेक्टर किंवा काय झिरो वेक्टर म्हणजे एखाद्या असा वेक्टर असणार आहे ज्याच्यामध्ये काय काहीतरी झिरो असणार आहे. आता काहीतरी झिरो म्हणल्यानंतर काय एखाद्या एकच गोष्ट एखाद्या काय मॅग्निट्यूडच झिरो असायला पाहिजे. तर एखाद्या नल वेक्टर बद्दल एखाद्या एकदम क्लिअर एखाद्या असा वेक्टर कसा वेक्टर एखाद्या असा वेक्टर ज्याचा मॅग्निट्यूड काय असायला पाहिजे त्याचा मॅग्निट्यूड काय असायला पाहिजे एखाद्या झिरो असायला पाहिजे. काय म्हणतो एखाद्या नल वेक्टर म्हणजे एखाद्या असा वेक्टर आहे एखाद्या त्याचा मॅग्निट्यूड काय असायला पाहिजे झिरो असायला पाहिजे.
तुम्ही लगेच म्हणाल सर मग डायरेक्शन काय असते, तर एखाद्या डायरेक्शन बद्दल पण क्लिअर करू. एखाद्या डायरेक्शन त्या वेक्टरची एखाद्या कशी असते, द डायरेक्शन ऑफ द वेक्टर इज आर्बिटरी. डायरेक्शन कशी आहे एखाद्या आर्बिटरी. आता काही जण म्हणतात सर हे कळना गेलं आर्बिटरी काय असते, तर आर्बिटरीचा सिंपल अर्थ एखाद्या आर्बिटरी मीन्स एनी डायरेक्शन. आर्बिटरीचा अर्थ काय एखाद्या आर्बिटरी मीन्स एनी डायरेक्शन, ज्याच्या डायरेक्शनवर एखाद्या काही कंट्रोलच नाही, म्हणजे एखाद्या काय कुठलीही डायरेक्शन. काय म्हणतो बघा आता नल वेक्टर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द झिरो वेक्टर. बरं का त्याचे डेफिनेशन सांगण्यासाठी एखाद्या आपल्याला 2 पॉईंट भेटले. आपण एखाद्या कालपासूनच किंवा एखाद्या पाठीमागच्या लेक्चरपासूनच काय क्लिअर केलंय, काय क्लिअर केलंय, डेफिनेशन सांगताना काय एखाद्या त्याचे पार्ट करणार, त्याचे एखाद्या काय भाग करणार आपण वेगळे. काय केलं एखाद्या नल वेक्टर बद्दल काय मॅग्निट्यूड काय असायला पाहिजे 0, मॅग्निट्यूड काय असायला पाहिजे 0, डायरेक्शन काय असायला पाहिजे आर्बिटरी. आर्बिटरीचा अर्थ काय एखाद्या एनी डायरेक्शन. आता हे जर क्लिअर झालं असेल काय तर आपण डेफिनेशन तयार करायला सुरुवात करू शकतो. आता बघा एखाद्या कालपासून एखाद्या आपल्याला क्लिअर झालंय की डेफिनेशन कशी करायची. काय म्हणतो बघा नल वेक्टर और झिरो वेक्टर, द वेक्टर काय बघा द वेक्टर whose magnitude is 0, the vector whose magnitude is 0 and direction is arbitrary. The vector whose magnitude is 0 and direction is arbitrary, that vector is called as the, क्या म्हणता है, that vector is called as the null vector or it is also called as the zero vector. बघा आता परत एकदा सांगतोय क्लिअर करून लक्षात द्या डेफिनेशन. द वेक्टर काय म्हणतोय, द वेक्टर whose magnitude is 0, the vector whose magnitude is 0 and direction is arbitrary, that vector is called as the zero vector or it is also known as the null vector. तर त्या वेक्टर बद्दल क्लिअर असू द्या. एखाद्या तो रिप्रेझेंट करण्यासाठी एखाद्या कसा रिप्रेझेंट केला जातो तर इकडे दाखवते इट इज रिप्रेझेंटेड बाय 0 किंवा त्याला ओ म्हटलं जातं. डोक्यावर काय केलं जातं एखाद्या बार दिला जातो. तर हे एखाद्या क्लिअर झालं असेल काय आपण नेक्स्ट टाइप ऑफ वेक्टर एखाद्या सुरुवात करतोय. दॅट नेक्स्ट टाइप काय एखाद्या युनिट वेक्टर. नेक्स्ट टाइपला काय म्हणतो एखाद्या युनिट वेक्टर. या युनिट वेक्टरला एखाद्या आणखी एक नाव आहे दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द आयडेंटिटी वेक्टर. दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द आयडेंटिटी वेक्टर. मग एखाद्या वेक्टरचा टाइप सुरू करण्याच्या अगोदर एखाद्या एक फक्त नाव सांगतो एखाद्या युनिट. युनिटचा अर्थ लक्षात ठेवा. युनिट मीन्स 1. काय म्हणतो एखाद्या युनिट मीन्स 1. एक एखाद्या युनिट म्हणजे काय एखाद्या 1. बरं एखाद्या असं म्हटलं ना की लगेच क्लिक होऊ शकतं. कसं काय क्लिक होऊ शकतं बघा. आताच आपण टाइप बघितला झिरो वेक्टर और नल वेक्टर. काय म्हणलं त्याचा मॅग्निट्यूड काय होता 0. आता आपला टॅलेंट लक्षात द्या. काय टॅलेंट लक्षात द्या. युनिट वेक्टर 1 आहे याचा अर्थ काय 1 असायला पाहिजे एखाद्या मॅग्निट्यूड 1 असायला पाहिजे. म्हणजेच काय म्हणता एखाद्या मॅग्निट्यूड काय असायला पाहिजे वेक्टरचा. द मॅग्निट्यूड ऑफ द वेक्टर इज 1 दॅट इज नोन ॲज 1. मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर काय असायला पाहिजे एखाद्या 1 असायला पाहिजे. आता दुसरा लगेच विचार एखाद्या सर मग डायरेक्शन. लगेच एखाद्या काय जण सुरू करतं सर डायरेक्शन ऑफ वेक्टर काय असायला पाहिजे आर्बिटरी असायला पाहिजे. तर ते आर्बिटरी कुठे एखाद्या झिरो वेक्टर मध्ये किंवा नल वेक्टर मध्ये. इकडे एखाद्या डायरेक्शन आर्बिटरी नाही एखाद्या. इकडे डायरेक्शन काय स्पेसिफिक असायला पाहिजे. कशी असायला पाहिजे एखाद्या स्पेसिफिक. फरक समजून घ्या एखाद्या. आपण डेफिनेशन कडे नंतर जाऊ. बरं एखाद्या एक तुम्हाला क्लिअर सांगणार एखाद्या ज्यावेळेस मी तुम्हाला कन्सेप्ट समजावून सांगतो एखाद्या त्यावेळेस ना ती कन्सेप्ट लक्षात राहायला पाहिजे याच्यावर नाही आधी भर द्यायचा. भर कशावर द्यायला पाहिजे एखाद्या ते समजतंय का आपल्याला काय म्हणायला ते कळतंय का एखाद्या. बघा तुम्ही जर एखाद्या असा विचार करत असाल ना लेक्चर सुरू असताना हे माझ्या लगेच लक्षात राहायला पाहिजे मला पाठ व्हायला पाहिजे तर सगळं कॉन्सन्ट्रेशन कशाकडे राहील एखाद्या पाठ करण्याकडे. आपलं एखाद्याचं समजून घेण्याकडे एखाद्या कॉन्सन्ट्रेशन असणारच नाही. तेव्हा एखाद्या ज्या ज्यावेळेस सांगतोय ना पहिलं लक्ष कशावर समजून घेण्याकडे. बघा काय म्हणतोय युनिट वेक्टर. काय म्हणतो एखाद्या युनिट मीन्स 1. लगेच विचार आला काय मॅग्निट्यूड काय असायला पाहिजे 1. मग मॅग्निट्यूड 1 म्हणलं की एखाद्या मला माहित होतं काय वेक्टर काय वेक्टर क्वांटिटी म्हणल्यानंतर काय एखाद्या मॅग्निट्यूड पण पाहिजे आणि डायरेक्शन पण पाहिजे. मग डायरेक्शन आली की पाठीमागे आर्बिटरी बघितली होती पण इथं आर्बिटरी आहे का एखाद्या नाही. इथं कशी एखाद्या स्पेसिफिक डायरेक्शन. म्हणजे युनिट वेक्टरच्या एखाद्या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या आपल्याला. मॅग्निट्यूड काय असायला पाहिजे 1. डायरेक्शन काय असायला पाहिजे स्पेसिफिक. आता एखाद्या डेफिनेशन बद्दल क्लिअर आहे. आपण काय म्हणता येईल बघा एखाद्या द वेक्टर. काही जणांनी सुरू केलेलं एखाद्या काय म्हणतो एखाद्या युनिट वेक्टर बद्दल द वेक्टर whose magnitude is 1. The vector whose magnitude is 1
and direction is specific. The vector whose magnitude is 1 and direction is specific is called as the unit vector, or it is also known as the identity vector. तर बघा एखाद्या डेफिनेशन क्लिअर झाली असेल एखाद्या. बघा एखाद्या डेफिनेशन एखाद्या बनवतोय ना, तुम्ही पण तशीच बनवत चला एखाद्या आणि त्यानंतर एखाद्या लिहून घेत चला. काय म्हणतोय बघा डेफिनेशन काय सांगतोय, द वेक्टर काय म्हणतोय बघा, द वेक्टर whose magnitude is 1, the vector whose magnitude is 1 and direction is specific, that vector is called as the unit vector, it is also known as the identity vector. तर काय त्याच्याबद्दल क्लिअर असू द्या. पाठीमागचा वेक्टर एखाद्या रिप्रेझेंट करण्यासाठी 0 बार दाखवलं होतं एखाद्या, हा वेक्टर एखाद्या रिप्रेझेंट करण्यासाठी क्लिअर असू द्या. आपण पुढे गेल्यानंतर याला आणखी डिटेलमध्ये बघू. कुठला युनिट वेक्टर जर एखाद्या रिप्रेझेंट करायचा असेल तर कुठला पण लक्षात लेटर घ्या, पी घेतलं एखाद्या, तर त्याच्या डोक्यावर एखाद्या फक्त काय करणार आपण, कॅप देणार. दॅट इज पी कॅप इज द रिप्रेझेंटेशन ऑफ युनिट वेक्टर. अर्थात पुढे गेल्यानंतर आपण याला डिटेलमध्ये बघू. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट टाईपला सुरुवात करतो. नेक्स्ट टाइप ऑफ वेक्टर आपल्याला सुरुवात करतोय. काय बघा नेक्स्ट टाइप, दॅट इज थर्ड टाइप, इक्वल वेक्टर्स. बघा एखाद्या फरक, आतापर्यंत एखाद्या फक्त काय म्हणायचं, वेक्टर म्हणजे काय एकच असायचा, 0 वेक्टर एकच होता, त्यानंतर काय युनिट वेक्टर एकच होता. इथे काय म्हणायचं एखाद्या इक्वल वेक्टर्स. बघा एखाद्या इक्वल वेक्टर्स दोन गोष्टी एखाद्या म्हणजे काय, काही गोष्टी जर इक्वल दाखवायच्या असतील तर कमीत कमी काय एखाद्या 2 गोष्टी असायला पाहिजे. तर इक्वल वेक्टर्स कशाला म्हणतो एखाद्या, एकदा क्लिअर करू. इक्वलचा अर्थ काय होता एखाद्या, सेम. आता वेक्टर म्हणल्यानंतर एखाद्या 2 गोष्टी माहिती आहेत. वेक्टर म्हणल्यानंतर काय, मॅग्निट्यूड पण लागते आणि डायरेक्शन पण लागते. याचा अर्थ एखाद्या 2 वेक्टर इक्वल कधी असू शकते, तर त्यांना दाखवतो मी आणि त्यानंतर त्याचं अंडरस्टँडिंग बघू. बघा 2 वेक्टर, पहिला वेक्टर म्हणतो मी पी बार इक्वल टू, दुसरा वेक्टर काय एखाद्या क्यू बार आहे. आता बघितलं तर एखाद्या मधलं सिम्बॉल काय एखाद्या इक्वल टू चं साइन आहे. याचा अर्थ काय, हे 2 वेक्टर काय इक्वल आहेत. मग या 2 वेक्टरला कधी इक्वल म्हणता येईल एखाद्या, काय असायला पाहिजे एखाद्या, दोन्ही वेक्टरचे मॅग्निट्यूड, दोन्ही वेक्टरचे मॅग्निट्यूड कसे असायला पाहिजे एखाद्या, दोन्ही वेक्टरचे मॅग्निट्यूड इक्वल असायला पाहिजे. दोन्ही वेक्टरचे मॅग्निट्यूड कसे असायला पाहिजे, इक्वल असायला पाहिजे. आणि वेक्टर म्हणल्यानंतर दुसरी गोष्ट काय एखाद्या, डायरेक्शन. दुसरी गोष्ट काय एखाद्या, डायरेक्शन. तर दोन्ही वेक्टरची डायरेक्शन काय एखाद्या इक्वल नाही म्हणायचं एखाद्या, दोन्ही वेक्टरची डायरेक्शन काय असायला पाहिजे, सेम असायला पाहिजे. म्हणजे काय म्हणतो बघा, इक्वल वेक्टर्स. इक्वल वेक्टर्स कधी असतील एखाद्या, त्यावेळी दोन्ही वेक्टरचे मॅग्निट्यूड कसे असायला पाहिजे, इक्वल. आणि प्रत्येक वेळेला काय 2च असावेत असं काही नाही एखाद्या, 2 पेक्षा जास्त पण चालते, पण कमीत कमी काय 2 असायलाच पाहिजे. वेक्टरचे मॅग्निट्यूड काय असतील एखाद्या, इक्वल असतील आणि दुसरं काय एखाद्या डायरेक्शन सेमच असेल. काय म्हणते बघा, वेक्टरचे मॅग्निट्यूड इक्वल असतील, डायरेक्शन सेम असेल, तर त्या वेक्टर्सच्या जे पेअर आहे एखाद्या किंवा काय जे नंबर ऑफ वेक्टर्स आहेत त्या वेक्टर्सना काय म्हणतात एखाद्या, इक्वल वेक्टर्स. त्या वेक्टर्सना काय म्हणतात, इक्वल वेक्टर्स. आता समजलं एखाद्या, क्लिअर झालंय. समजण्यामध्ये काय एखाद्या 2 गोष्टी, मॅग्निट्यूड इक्वल असायला पाहिजे, डायरेक्शन सेम असायला पाहिजे. हे जर क्लिअर झालं असेल एखाद्या, समजलं असेल तर आता आपण डेफिनेशन बनवू शकतो. काय म्हणाल एखाद्या, द वेक्टर्स. अगोदर काय फक्त द वेक्टर म्हणायचे, आता काय एखाद्या द वेक्टर्स whose magnitudes are, the vectors whose magnitudes are equal, the vectors whose magnitudes are equal and direction is same. डायरेक्शन ला इज म्हणतोय एखाद्या, कारण काय डायरेक्शन एकच आहे. the vectors whose magnitudes are equal, the vectors whose magnitudes are equal and direction is same are called as, काय म्हणता येईल, इक्वल वेक्टर्स. काय म्हणतो परत एकदा, the vectors whose magnitudes are equal, the vectors whose magnitudes are equal and direction is same are called as equal vectors. तर एखाद्या एक क्लिअर झालं असेल एखाद्या सगळ्यांना. त्यानंतर आपण नेक्स्ट टाइपला स्टार्ट करतो एखाद्या. काय बघा नेक्स्ट टाइप, दॅट इज 4th टाइप, निगेटिव्ह वेक्टर्स. काय बघा, निगेटिव्ह वेक्टर्स. निगेटिव्ह वेक्टर्स बघताना एखाद्या पहिल्यांदा तुम्हाला रिप्रेझेंटेशन दाखवत आहे आणि त्यानंतर एखाद्या आपण त्याची डेफिनेशन करायला स्टार्ट करू. काय म्हणतोय बघा, निगेटिव्ह वेक्टर्स अशा पद्धतीने रिप्रेझेंट केला जातो, पी बार इज इक्वल टू मायनस क्यू बार. बरं एखाद्या लगेच नावाकडे जातो आपण, निगेटिव्ह. बरं एखाद्या हे काय, मायनसचं साईन, ज्याला काय म्हणलं जातं, निगेटिव्ह. बरं एखाद्या मायनसचं साईन लिहितात त्याला काय म्हणतो, निगेटिव्ह. तर आता एखाद्या क्लिअर करतोय. इतर एखाद्या कुठलं मधलं सिम्बॉल काय दिसायला,
इक्वल टूचं, याचा अर्थ एखाद्या काहीतरी इक्वल आहे आणि हे काय एखाद्या पुढे निगेटिव्ह आहे. तर निगेटिव्ह साईन बद्दल नेहमी लक्षात ठेवा. वेक्टर मध्ये एखाद्या ज्या ज्या ठिकाणी एखाद्या वेक्टर येईल त्या त्या ठिकाणी एखाद्या आपण एक स्टेटमेंट क्लिअर करणार. काय क्लिअर करणार एखाद्या? द निगेटिव्ह साईन इंडिकेट्स, काय म्हणते बघा, द निगेटिव्ह साईन इंडिकेट्स अपोजिट डायरेक्शन. याचा अर्थ काय एखाद्या निगेटिव्ह साईन काय इंडिकेट करते? एखाद्या अपोजिट डायरेक्शन इंडिकेट करते. काय इंडिकेट करते एखाद्या निगेटिव्ह साईन? अपोजिट डायरेक्शन, अपोजिट डायरेक्शन. आता एखाद्या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या. इक्वल टूचं साईन एखाद्या काय काहीतरी इक्वल सांगते. काय इक्वल सांगत असेल? एखाद्या मॅग्निट्यूड इक्वल सांगत असेल. आणि निगेटिव्ह साईन काय इंडिकेट करते? एखाद्या काहीतरी अपोजिट आहे. तर काय अपोजिट आहे? एखाद्या डायरेक्शन. म्हणजे एखाद्या आपल्याला डेफिनेशन इझिली क्लिअर होऊन जाईल. एखाद्या काय म्हणताय? निगेटिव्ह वेक्टर्स कशाला म्हणतो? एखाद्या ज्या वेक्टरच्या एखाद्या मॅग्निट्यूड कशी असायला पाहिजे? मॅग्निट्यूड कशी असायला पाहिजे? एखाद्या इक्वल. मॅग्निट्यूड कशी असायला पाहिजे? इक्वल. आणि डायरेक्शन कशी असायला पाहिजे? डायरेक्शन कशी असायला पाहिजे? एखाद्या अपोजिट. बघा एखाद्या निगेटिव्ह वेक्टर बद्दल क्लिअर झालं. एखाद्या दोन एखाद्या त्याला खोचावले पॉईंट. पहिले काय? एखाद्या मॅग्निट्यूड इक्वल असायला पाहिजे आणि डायरेक्शन कशी असायला पाहिजे? अपोजिट असायला पाहिजे. आता हे एकदा क्लिअर झालं, एखाद्या अंडरस्टँडिंग क्लिअर झाली. आता काय? डेफिनेशन बघायला स्टार्ट करणार. डेफिनेशन एखाद्या ज्यावेळेस सांगतोय एखाद्या त्यावेळेस दोन गोष्टी लक्षात ठेवा. पहिल्यांदा ज्यावेळेस मी डेफिनेशन सांगतोय एखाद्या त्यावेळेस ती काळजीपूर्वक ऐकणे आणि एकदा एखाद्या ऐकली ना एखाद्या की त्यानंतर एखाद्या माझ्यासोबत म्हणायला स्टार्ट करणे. पूर्ण लेक्चर बोलून एखाद्या ज्या ज्यावेळेस डेफिनेशन सांगायला एखाद्या त्यावेळेस एखाद्या डेफिनेशन बोलायला स्टार्ट करणे. माझ्यासोबत एखाद्या म्हणा, त्याचा इम्पॅक्ट एखाद्या खूप जास्त असा. आणि एखाद्या जोपर्यंत तुम्ही म्हणणार नाही एखाद्या तोपर्यंत आपण एखाद्या पुढे जाणार नाही. तर त्या हिशोबाने कॉन्सन्ट्रेट असू द्या. काय म्हणतोय बघा? निगेटिव्ह वेक्टर्स. काय म्हणतो एखाद्या? द वेक्टर्स whose magnitudes are equal. The vectors whose magnitudes are equal and directions are opposite. काय म्हणतो एखाद्या? The vectors whose magnitudes are equal and directions are opposite are called as, काय म्हणतो एखाद्या? Are called as negative vectors. आता म्हणायला स्टार्ट करा. काय म्हणतो एखाद्या? The vectors, काय म्हणतो बघा? The vectors whose magnitudes are equal. The vectors whose magnitudes are equal and directions are opposite. The vectors whose magnitudes are equal and directions are opposite. Those vectors are called as the negative vectors. एकदा लक्षात एक कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ. लक्षात बघायला स्टार्ट करा. एक जस्ट बघा, दोन पेन आहेत. या दोन पेनचं एखाद्या लेंथ बघा, दोघांची सेम आहे. याची लेंथ, दोघांची लेंथ काय एखाद्या सेम आहे. बघा एखाद्या लेंथ सेम आहे म्हणजेच काय? मॅग्निट्यूड सेम आहे. आता दोघांची डायरेक्शन बघा, टोपणाकडे बघायला स्टार्ट करा. बघा एखादा एक कुठे चाललाय? इकडे चाललाय. एक कुठे चाललाय? इकडे चाललाय. याचा अर्थ ही दोन वेक्टरला काय म्हणता येईल? एखाद्या दिस टू वेक्टर्स आर निगेटिव्ह वेक्टर्स. बघा एखाद्या याच्यावरून जर निगेटिव्ह वेक्टर क्लिअर झाला असेल ना तर आपल्याला इक्वल वेक्टर पण लगेच क्लिअर करता येईल. आठवा एखाद्या याच्या अगोदरच बघितला आपण टाईप. काय होतं एखाद्या इक्वल वेक्टर्स? इफ टू वेक्टर्स हॅव्हिंग मॅग्निट्यूड सेम अँड डायरेक्शन पण एखाद्या काय होती? सेमच होती. बघा हे दिसायलेत का? मॅग्निट्यूड सेम, डायरेक्शन पण कशी आहे एखाद्या? सेम. असं केलं मॅग्निट्यूड सेम आहे, डायरेक्शन कशी एखाद्या? अपोजिट. म्हणजे एकदम क्लिअर आहे एखाद्या. आपल्याला काय क्लिअर आहे एखाद्या? मॅग्निट्यूड इक्वल, डायरेक्शन सेम असेल. दोज वेक्टर्स आर कॉल्ड ॲज इक्वल वेक्टर्स. मॅग्निट्यूड सेम किंवा मॅग्निट्यूड इक्वल, डायरेक्शन कशी असतील? अपोजिट असतील. दॅट वेक्टर इज कॉल्ड ॲज निगेटिव्ह वेक्टर्स. बघा एखाद्या एकदा डेफिनेशन माझ्यासोबत म्हणायला स्टार्ट करा. काय म्हणतो बघा? क्लिअर असू द्या. अंडरस्टँडिंग काय? मॅग्निट्यूड इक्वल, डायरेक्शन अपोजिट. आता सुरू करणार आपण. द वेक्टर्स whose magnitudes are equal. The vectors whose magnitudes are equal and directions are opposite to each other, those vectors are called as the negative vectors. Last एकदा काय म्हणतो बघा? The vectors whose magnitudes are equal and directions are opposite are called as negative vectors. तर काय आजचे टाइप एखाद्या सगळ्यांना क्लिअर झालेले असतील. तर काय हे टाइप एखाद्या व्यवस्थित रिवाइज करायला एखाद्या. त्यानंतर आणखी एक फक्त एखादा जो पॉईंट आहे तो पॉईंट एखाद्या आपण नोटमध्ये लिहिणार आहे आणि तो पॉईंट एखाद्या नोटमध्ये लिहिला त्यानंतर आपण थांबून घेऊ. काय एखाद्या पॉईंट नोटमध्ये लिहिणार एखाद्या ते क्लिअर करू. हा जो पॉईंट आहे एखाद्या निगेटिव्ह साइन इंडिकेट्स अपोजिट डायरेक्शन. ज्या ज्या वेळेला एखाद्या वेक्टर येईल तो कुठला पण चॅप्टर असू द्या एखाद्या स्केलार वेक्टर मध्ये, त्यानंतर एखाद्या पुढे आपण ज्यावेळेस प्रोजेक्टाईल मोशन बघू त्या ठिकाणी येईल. त्यानंतर एखाद्या फोर्स चॅप्टर बघणार आहे तिकडे पण येईल एखाद्या. ज्या ज्या ठिकाणी वेक्टर क्वांटिटीज असतील तिथं जर कधी निगेटिव्ह साइन आलं, तिथं जर एखाद्या काय निगेटिव्ह साइन आलं तर नेहमी लक्षात ठेवा इन वेक्टर्स. काय म्हणतोय? इन वेक्टर्स निगेटिव्ह साइन इंडिकेट्स द अपोजिट डायरेक्शन. आणि ही गोष्ट एखाद्या आपण नोटमध्ये लिहितोय. काय बघा?
इन वेक्टर्स काय म्हणते बघा, इन वेक्टर्स निगेटिव्ह साइन ब्रॅकेटमध्ये मायनस टाकलं तरी चालेल एखाद्या, दॅट इज निगेटिव्ह साइन इंडिकेट्स, काय इंडिकेट करता येईल एखाद्या, इंडिकेट्स अपोजिट डायरेक्शन. बघा काय लिहिले आपण नोट मध्ये, द निगेटिव्ह साइन कुठे एखाद्या वेक्टर्स मध्ये, इन वेक्टर्स निगेटिव्ह साइन इंडिकेट्स द अपोजिट डायरेक्शन. तर आजच्या लेक्चरमध्ये एखाद्या आपण 4 टाईप आणि एखाद्या एक नोट क्लिअर केले एखाद्या. ज्यावेळेस आपण पुढच्या लेक्चरमध्ये होतो एखाद्या, तर त्याच्यामध्ये आपण पुढचे टाईप कंटिन्यू करू. आपण थांबतोय, बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये.